दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आपण स्पेशल फराळ तयार करणार आहोत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत चविष्ट आणि कुरकुरीत शेव, जी तुमच्या फराळाला खास बनवेल। सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या दिवाळीत आनंदाचा स्वाद अनुभवायला तयार व्हा। त्याच्यासाठी इथे आम्ही अर्धा किलो हिरा बेसन घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ, ओवा पावडर, तेल 2 चमचे। बारीक शेव बनवणार आहोत त्याच्यामुळे ओवा पूड करून घ्यायचा आहे। इथे एका परातीमध्ये हिरा बेसन, तुम्ही घरी जो आपला रेग्युलर बेसन आहे तोही वापरू शकता। त्याच्यामध्ये 1-2 चमचे ओवा पावडर, चवीनुसार मीठ, सर्व एकत्रित चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे। कणिक आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे। हिरा बेसन थोडा चिकट असतो आपल्या रेग्युलर बेसनपेक्षा। अशा पद्धतीने आपल्याला त्याचं पीठ तयार करायचं आहे आणि 1-2 चमचा तेल घालून परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे। आपलं पीठ तयार आहे शेवसाठी। आम्ही हा साचा वापरलेला आहे शेव तयार करण्यासाठी। शेवच्या साच्याला आतून थोडं तेल लावायचं आणि त्याच्यानंतर आपण बनवलेला जो शेवसाठी पीठ आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे। आणि गरम तेलामध्ये आपल्याला शेव सोडून घ्यायचं आहे। आधी खालची बाजू तळून झाल्यानंतर मगच आपल्याला शेव परतायचा आहे, परतून घ्यायचा आहे। शेव खूप क्रिस्पी बनते आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये खूप छान बनते शेव। तुम्ही बघू शकता शेवला किती छान रंग आलेला आहे। आपलं शेव खाण्यासाठी तयार आहे। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक यू।